नाव काय आहे तुमचं? नागेश चंद्रशेखर माने. सर्विस कुठे? पोलीस पोलीस. सिंधुदुर्ग. मुली पसंत आहे ना? म्हणजे तू पसंत आहे ना? हो बरोबर समोरून दोघांचा एक काय म्हणा असं सांगा काय नाही
दोघांनी इकडे बघा एकदम आतमध्ये ठेवताना थांबा आणतो तुमका तुमची बायको भरवतली या साखर आणि काय करायचं काय फोडायची आणि एकमेकांना भरवायची. तुका पाहिजे झाली की चांगली गाणं झाला गाणं झाला गाणं शूटिंग केलं नाही ना गाणं झाला खुशी गुडवा परी गुडवा परी गुडवा ही आमची का? उभं व्हिडिओ करा शॉर्ट साठी उभं व्हिडिओ करा. मंडपात दिली मंडपात वाच बघते कोण दिसलं माका बसन एकाला सांगितलं काय रे मामा अंगठी दिसू दे अंगठी आम्हा घालू दे तरी पहिला कोण सोडता ते कागदात पाकिट जर तू बरोबर टाकायचा डोळे बंद तू बरोबर इकडे बघा गवानी नगर
नाग्यासो साखर फोडो. Congratulations, happy celebrations, happy engagement. अर्धा डोकं कट करतो हे वर बसून घ्यावं लागते ना मला. तू पहाव गाणी तरी लावा. बाय कर. गावलं त्याच्याकडून ठेव माझी बायको असा हो आता खायच्या घरात हो वरचा काढा खायचा आता खायच्या घरात हा? फोटो काढू आता खायच्या घरात.